नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत। मी मयुरी कुंभार। पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी। खरशिंग, हिंगणगाव, कवठेमहांकाळ या पंचक्रोशीतील जनतेसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या राष्ट्रीय महामार्गावरील खरशिंग फाटा इथं रस्ता मंजूर झालाय। सदर रस्ता मंजूर व्हावा यासाठी शिवसेनेने 2021 पासून आंदोलन उभं केलं होतं। त्यामध्ये संबंधित खात्याला निवेदन देणं, त्यांचा पाठपुरावा करणे, पंचक्रोशीतील जनता, ग्रामपंचायत सदस्य, सरपंचांना घेऊन मोठ्या प्रमाणात रास्ता रोको करणे अशा प्रकारची आंदोलनं वारंवार केली गेली। शिवसेनेनं केलेल्या आंदोलनामुळेच खरशिंग फाटा इथं रस्ता मंजूर झाला असल्याचं शिवसेनेचे संदीपभाऊ शिंत्रे यांनी सांगितलं। सदर रस्ता मंजूर व्हावा यासाठी वेळोवेळी करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये शिववाहतूक सेनेचे जिल्हाप्रमुख किरणसिंह राजपूत, गजानन मोरे, अनिल पाटील, सागर शेजाळ, खरशिंगचे सरपंच सुहास पाटील, शिंदेवाडीचे सरपंच विष्णू मिरजे, धनपाल माळी, शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष नंदकुमार पाटील इत्यादींनी यामध्ये सहभाग नोंदवला। लोकसंदेश न्यूजसाठी तुकाराम गुरव, सांगली जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी।